नमस्कार, मी रंजिता. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय बटाटा आणि साबुदाण्याचे पापड. 2 किलो बटाटे आहेत. हे मी उकडून घेतलेले 2 किलो बटाटे आहेत आणि अर्धा किलो साबुदाणा घ्यायचा. अर्धा किलो साबुदाणा घ्यायचा, थोडं भाजून घ्यायचं आहे. चला तर भाजूया आता. अर्धा साबुदाणा टाकलाय मी. आता स्लो गॅसवर भाजून घ्यायचा. 10 मिनिटं तरी भाजून घ्यायचा याला. अशा पद्धतीने बारीक साबुदाणा करून घ्यायचा. साबुदाण्याचं पीठ आणि बटाटे मिक्स करून झाले. आता याच्यामध्ये आपण मीठ घेतलंय, लाल मिरची पावडर घेतली 1.5 चम्मच आणि 1 चम्मच जिरे घेतले. हे मिक्स करूया याचं. छान मिक्स झाले पाहिजे. एकजीव करून छान मळून घ्यायचं याला. थोडं जास्तच मळून घ्यायचं. अशा पद्धतीचं पीठ मळून झालेलं आहे. छान मळून घ्यायचं. आणि तुम्हाला जर वाटत असेल की खूप घट्ट आहे पीठ, तर तुम्ही थोडंसं गरम पाणी टाकू शकता. मला टाकायची गरज नाही पडली, कारण की व्यवस्थित पीठ मळलं गेलेलं आहे. आता पापड बनवूया. There's not much to do when all I can is thinking about you. Not doing well, don't know where you are, 'cause you're not here. It's been way too long. If I could lay down beside you, I would. When nothing really matters, that's all I want.